पिस्तुलाची विक्री करण्यासाठी आलेल्या दोघा इसमांना कामोठे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कामोठे पोलीस ठाणे हद्दीतील किया शोरूमजवळ दोन इसम पिस्तूल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता जाधव यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी सापळा रचून संशयित आरोपी विश्वजीत गडदे व आझाद हुसेन मोहम्मद समीम यांना ताब्यात घेतलं. यावेळी त्यांच्याकडे एक गावठी पिस्तूल सापडलं. त्याच्या विरोधात कामोठे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. कामोठे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती जाधव मॅडम आणि त्यांच्या टीमला एक इन्फॉर्मेशन होती की त्या ठिकाणी इलिगल पिस्टल त्या ठिकाणी डिलिव्हर करण्यासाठी लोक येणार आहेत. या ठिकाणी त्यांनी ट्रॅप अरेंज केला. त्या ट्रॅपमध्ये आपल्याला किया शोरूम आहे, त्या शोरूमच्या त्या ठिकाणी ते डिलिव्हर करण्यासाठी येणार होते. आणि ट्रॅप अरेंज केल्यानंतर त्या ठिकाणी 21 तारखेला संध्याकाळी दोघं आरोपी त्या ठिकाणी ते डिलिव्हर करण्यासाठी आले आणि त्याच्यामध्ये ट्रॅप सक्सेसफुल झाला आणि त्याच्यामध्ये आपण एक पिस्टल ही जे गावठी बनावटीचं पिस्टल आहे ते आपण त्याच्यामध्ये हस्तगत केलेलं आहे. तर निश्चित हे वेपनचा चांगला सीझर कामोठे पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे. तर याच्यामध्ये सुद्धा दोन आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत. त्या दोन आरोपींनी सुद्धा ज्या ठिकाणाहून घेतलेलं आहे ते पण आपल्याला त्याची माहिती मिळालेली आहे. ती आपण आता वर्कआउट करत आहोत. त्याच्यामध्ये एक विश्वजीत गडदे नावाचा एक आरोपी आहे आणि आझाद हुसेन समीम म्हणून दुसरा आरोपी आहे. तर हे दोघंही एक कामोठेचा राहणारा होता आणि सुखापूर नवी पनवेलचा राहणारा होता. तर यांना त्या ठिकाणी आपण ट्रॅप करून त्यांना हे केलेलं आहे. परंतु जो अल्टिमेट ज्याच्याकडून त्यांना घेतलेला आहे ते पण आपल्याला लीड मिळालेले आहे. ते आपण ट्रॅक करून त्याला आपण आरोपीला तो अरेस्ट करणार आहे. तर याची जवळजवळ 1,15,000 टोटल मोबाईल आणि हे वेपन आहे याची टोटल किंमत आहे. तर त्याच्यानुसार कामोठे पोलीस स्टेशनमध्ये 37/22 भारतीय हत्यार कायदा कलम 325 नुसार आणि मुंबई पोलीस कायदा 37(135) याच्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि दोन आरोपी याच्यामध्ये अरेस्ट आहे. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.